कोकण म्हटलं की आगळ्या वेगळ्या रूढी परंपरा पाहायला मिळतात। गणेशोत्सवानंतर कोकणातील मोठा सण म्हणजे शिगमोत्सव। तर कोकणात होळीपासून सुरू होणारा शिगमोत्सव 3 ते 15 दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो। अशीच एक आगळी वेगळी परंपरा लाभलेल्या सावंतवाडीतील सांगेली या गावात होळीच्या आदल्याच दिवशी होळी उत्सवाला सुरुवात होते। होळी हा सण अख्ख्या देशासह महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा होत असला तरी कोकणात अनोख्या पद्धतीने साजरा केला जातो। अनोख्या रीतिरिवाजामुळे कोकणातील होळी उत्सवाची एक विशेष ओळख निर्माण झाली। सावंतवाडी तालुक्यातील सांगेली गावातील होळीचा सण हा आपल्या विशिष्टपूर्ण पद्धतीने साजरा केला जातो। श्रीदेव गिरिजानाथ असे मूळ नाव असलेल्या देवाचा होळीचा सण गिरोबा या नावाने ओळखला जातो। भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या या देवाची महती मोठी आहे। गिरोबा उत्सवाला महाशिवरात्रीला प्रारंभ होतो। महाशिवरात्रीपासून हा उत्सव सुरू होतो। त्या दिवशी आम्ही सगळी मंडळी मंदिरात जमतो आणि तिथे सगळ्यामध्ये कुठे देव काढावा हे ठरलं जातं आणि त्यानंतर आम्ही सगळे यंदा या सावरवाडी ठिकाणी आम्ही सोनराळीत आलेलो आहोत आणि तिथे यंदा हे झाड प्रयोग केले। हा नवसाला पावणारा देव आहे। महाराष्ट्रात याची प्रसिद्धी आहे। असं कुठलंही देवस्थान नाही, दरवर्षी स्थापना होते आणि हा उत्सव आमचा पुढे 15 तारीखपर्यंत चालतो, धुमधडाक्यात चालू राहतो आणि हा नवसाला पावणारा देव आहे। आणि भाविक याला खूप कोल्हापूर, गोवा, बेळगावपासून लोक येतात रात्रभर। मी गिरिजानाथ उत्सवाच्या निमित्ताने सर्वांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो। महाशिवरात्रीला या झाडाची निवड केली जाते आणि यावर्षी हा मान आमच्या सावरवाड येथील आमच्या मडगावकर कुटुंबियांना या ठिकाणी मिळालेला आहे आणि मडगाव कुटुंबियांना हा मान मिळाल्यानंतर गेले 15 दिवस आम्ही चांगले धार्मिक कार्यक्रम असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, कीर्तनाचे कार्यक्रम असतील, भजनाचे कार्यक्रम असतील, अशा अनेक कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या लोकांनी उत्साहाने या ठिकाणी केले। त्यामुळे येथील वातावरण हे भक्तिमय झालेलं आहे। आज या ठिकाणी प्रत्येकाच्या घरामध्ये एक आगळं वेगळं म्हणजे शिरवाळे हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतात। म्हणजे सांगेलीच्या 5 वाड्यामध्ये आणि सावरवाडमध्ये सुद्धा अशा पद्धतीची ही मेजवानी असते आणि निश्चितपणाने आजची भाविकांची गर्दी पाहता ही गेल्या अनेक वर्षातला उच्चांक आज या निमित्ताने गाठलेला आहे आणि खऱ्या अर्थाने लोकांच्या नवसाला पावणारा अत्यंत जागृत देवस्थान अशी आमच्या या गिरोबाची महती आहे। किती वर्षापासून सुरू आहे या गावात? त्याच्यामुळे अनेक दशकं याला होऊन गेलेले आहेत की मला वाटतं पिढ्यानपिढ्या हा कार्यक्रम या ठिकाणी या पद्धतीने साजरा केला जातो आणि मला वाटतं जसं आमच्या मानकऱ्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये असं ठिकाण नसेल की या ठिकाणी दरवर्षी या देवतेची पुनर्प्रतिष्ठापना केली जाते। त्यामुळे महाराष्ट्रातलं एकमेव दैवत हे आमचे गिरिजानाथ आहे। त्यामुळे निश्चितपणाने लोकांच्या नवसाला पावणारा देव अशी आमच्या गिरोबाची ख्याती आहे। हा एक महाराष्ट्रामध्ये आगळी वेगळी परंपरा आहे। कारण असं कुठलंही पूर्ण महाराष्ट्रात नाही तर या देशामध्ये सुद्धा असं नाही की दरवर्षी स्थापना होणारा एकमेव देव म्हणजे श्री गिरिजानाथ आहे आणि ह्याची सुरुवात शिवरात्रीपासून होते। यंदा ह्याच्यासाठी भरपूर लोकांची मागणी असते, पण एक 10 वाड्या असल्यामुळे एक बाहेरच्या 5 वाड्या आणि गावातल्या 5 वाड्या, तर त्याप्रमाणे एक वर्षी गावामध्ये आणि एक वर्षी बाहेर वाडीवर काढला जातो गिरोबा। तर ह्या वर्षी सोनाराळीमध्ये जो गिरिजानाचा आता जो कार्यक्रम चालू आहे तो 15 दिवस इथे भक्तिमय एवढं वातावरण होतं की मला वाटतं आतापर्यंतच्या इतिहासामधलं यंदाचं वर्ष हे भयंकर अगदी भक्तिमय वातावरणात गेलं आहे। कारण रस्त्याच्या पासून जवळ असल्यामुळे आणि ह्या 2-3 गावं पुढे आणि मागे गावं असल्यामुळे भरपूर गर्दी आणि यावर्षी भजनं, कीर्तनं, नाटकं हा जो कार्यक्रम ह्या वाडीने चांगल्या उत्तम प्रकारे त्याचं नियोजनरित्या केलेलं आहे आणि अशा प्रकारचा हा कार्यक्रम 15 दिवससुद्धा एवढ्या अलोट गर्दीमध्ये चालू असतो। आता तर एवढी लाखा लोक भाविक आले होते। आता सुरुवात झालेली आहे। याच्यानंतर सगळं काम होऊन 12 वाजता ह्याची परत आम्ही इथून उचलून तो खांद्यावरून वाटेत कुठेही न ठेवता 3 किलोमीटरवर तो न्यायचा आहे आणि पूर्वीच्या देवाला भेटून तिथे नवीन स्थापना करणार आहोत।
इथे लाखोनी आज भाविक आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे 3 किलोमीटरची आज जी लायटिंग आहे ते जवळजवळ 2-2.5-3 लाखाचा खर्च आज नुसतं लायटिंगसाठी झालेला आहे. म्हणजे भक्त लोकसुद्धा किती उत्साहाने हा कार्यक्रम करतात आणि आजूबाजूचे लोक बघायला येतात. आणि खरोखरच आत्ताच आमच्या एका मानकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे नवसाला पावणारा हा देव आहे आणि ह्याची प्रचिती बऱ्याच लोकांना आली आहे आणि याप्रमाणे आज उजाडेपर्यंत हा कार्यक्रम चालू आहे. सायंकाळी देवस्थानचे सर्व मानकरी व ग्रामस्थ सवाद्य निशाण काठीची मिरवणूक काढतात आणि शेष लावून गिरोबासाठी फणसाचे झाड तोडले जाते. त्याला दशपुरुषीतील सुतार मंडळी गिरोबाचा आकार देतात. रात्री उशिरापर्यंत हा सोहळा पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. मग या नवीन गिरोबाला मंदिरापर्यंत सवाद्य आणले जाते. श्रीदेव गिरिजनाथ देवाच्या गाभाऱ्यात जुना गिरोबा काढून नवीन गिरोबा पूजेला लावला जातो. या आगळ्या वेगळ्या व वैशिष्ट्यपूर्ण अशा गिरोबा उत्सवाला देव नवीन करणे असेही म्हणतात. अशी ही परंपरा आजही अखंडपणे सुरू आहे. या गिरोबा उत्सवाला जिल्ह्यातील तसेच जिल्ह्याबाहेरील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.